नमस्कार गाववाल्यांनो, मी अर्चना परब. आज मयेकणीच्या विषयातनं तुमच्याशी मुद्दाम बोलते कारण आज खूप महत्त्वाचा दिवस हा. तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानूचे दिवस. तर धन्यवाद अशासाठी की आज आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले असत. आपले सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. अशीच साथ आमका कायम पुढे दीत रावतल्यात ही आमका खात्रीच असा. धन्यवाद. टिकटॉक पे आके बोल रहे हैं कि टिकटॉक बैन करो. नहीं होगा. अरे बाबा रे देवा रे, हौशी गे हसड लागली माका. कुत्र्यासारखी हसड लागली. वो धावा दिले तुमका सांगा. तुमका कळलाच असताला टिकटॉक बंद झाला आता. तो गाइस, ये मेरा टिकटॉक पर लास्ट वीडियो है और ये लास्ट उम्मीद है. सो गाइस, मैं यही बोलना चाहूंगा कि आप लोग को खबर मिल चुका होगा कि अभी टिकटॉक बैन हो गया है. माका तुमका सांगायचं ठरवलं आहे ना. तुम्ही म्हणताना माझ्या नावसन बंद झाला, पण असं मी म्हणणं आहे ना. कोणाचं नवस तरी फळा नाही, पण त्या बंद झाला ह्यामुळे काय असता कोणाच्या कॉम्यान उजवळाने, पण उजवळणं महत्वाचं असता. निरंकारी इल्लो ऐकल्यात आपल्या देशात निरंकारी. त्या म्हणतात ता देव दिता आणि निरंकार भरता, तसली ही गत लोकात खरं दम होतो. सर आपल्यानीच आमका भिकेक लायली. त्या चायनावाल्यांनी आमच्या करत्यासावर त्या पोरांका, म्हाताऱ्यांका, बायल्यांका सगळ्यांका अशी बोटां नाचयल्यांनी. काय म्हणतात त्या टिवला नाचता म्हणा, बावला नाचता. एका रात्री सगळ्यांका हिरो बनायचा असा. पण हे सगळेच हिरो बनले तर पिक्चर बघतलंय कोणचो. सगळं फेमचो गेम असा. लाईक आणि फॉलोवर ह्याच्यासाठी सगळे भांडतात. बदनाम झाले तरी चालत, पण नाव हो व्हाया. तेव्हाची पोरं काय काय करत हो, झाडात चढत, शेतात जायत, काजीत जायत, आणि आताची टिकटॉक वर मेलली असत. ह्या पोरग्या बघल्यात तुम्ही? कोण खेपलाय का? खेपल्यासारख्या दिसता ना. तुमका सांगता ह्याका ना लिंगडीच्या पाल्याचं झाडं घालू होयो. ह्या जर 4 दिवस माझ्या तरिया गावात ना ह्याका सुतासारख्या सरळ करीन. हा करणा इसरान जाताला बघा. या दुसरा पाया बुडला ना तसा धावता होईल मारी. लोकांच्या आवशी नवस करतात झील जावयो म्हणा. आणि या नवसाचे दिवटे तोंडात रंग पासून बाल माणसा बनान फिरतात. बरं माका वाटलेला ह्यांचे असले व्हिडिओ बघून आवशी काय म्हणतले तेव्हा किती माका ह्या बघूक ठेवलं उचल बॅग ना. पण नाही, ह्यांचे आवशी त्यांका पावडर टिकली पुरायत रे. त्या जाणत्याचं तुका नाव ठेवला त्याका काय वाटतं असताला वर्षून येता बघून. त्याचा जीव जाता असतलो, आत्मा असो तडफडता असतलो त्याचो. माका वाटतं त्यांचे शाप बांधले होते आणि आता टिकटॉक बंद झाला हा शाप. आता ह्यो बघा काय सांगता तो. हा ओए वापस रखो से आयो रे मां. नो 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 नो. कसा कसा काय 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 ह्यांका सुचता सांगा. कसा ह्यांका पुरावता नको त्या ह्याचा करूचा म्हणून तुम्ही काय करतल्यात काय. आणि कित्याक सगळ्या दुनियेक दाखवतात आम्ही अर्धे अकलेची आसुती. नाही बोलाक ना माझ्या तोंडात योग शब्द नाही ठेवले यांचे. हरणूक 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 असावा यांच्याकडे. माणसाचं कॉन्फिडन्स ना एकदम गोलीगत होय. गोलीगत गोलीगत म्हणजे चव्हाण हो आमचो. नाही नाही, योगी चव्हाणचं पाहुणं नाही, यो सूरज चव्हाण. लोका ह्याच्या गावात पोचली याचा इंटरव्ह्यू घेऊ. इतकं कसलं तीर मारल्यान तेव्हा माहिती. बघा इंटरव्ह्यू देताना पण कसं खाज येतात. अंगाक सुटली खास तर हाताकीच्या वैलाच असली याची गत. रोज जण हल्लेलं तर अशी तुका येळली नसती. कॉन्फिडन्स बघा तरी ह्याचो. टिकटॉक करण्या पुढे नाव सवड होई ना ते का. ओ लाखो फॉलोवर खिशात घालून फिरता. काय आमच्या देशातल्या लोकांचा आदर्श बघा. काय ह्याचे फॉलोअर्स. बरा काय टाका लोक अशी वाट वाकडी करून जातली. पण असला काय टाकल्याने मा का लोक धावतात दुसती पडान घेतात असल्या. तो धर्मेंद्र टाळो सुकासा आरडावतो. बसंती या कुत्र्या समोर नाचा नको, या कुत्र्या समोर नाचा नको. पण आपला आता खरा केला आणि नाचला. आणि कुत्र्यान घास मारलो. आता गावठी वशाचे नाही आणि सरकारी नाही. आता बस तसात भुकत. तो तीरफळासारख्या तोंडवडा करून रडता तो पोर आठवलं तुमका. काय मेल्याचो अवतार. तुमका सांगतोय तो पोटात असताना त्याच्या आवशींना मायची साडी बघली असते. तो पक्ष तेव्हा उयल मारेल असता. छाती पिटून रडता, कपाळ पिटून रडता. आमका सांगा आमच्या आयुष्यात का दुःख कमी असत ह्याची उयल आहे का रे प्रतापा. खैसून रे हाडते यांका धरून. तुमका सांगतोय
आमच्या पुढच्या पिढीयांनी जर ह्या बघला तर काय म्हणतले, आमचे पूर्वज हे असला करीत. आता ते टिकटॉक वाले बायका, व ते बायका ना बाईच्या जातीक कलंक असत. कलंक नाही आता नाही निला, बाईच्या जातीक राखी सावंत असत. हो, जबरदस्ती ना त्या घोवांका उभे करतात आणि करूक लायतात काय काय. बरं त्यांचे नाही केला ना का फटाफट कान पाडत मारतात. मग घो असत ते असे खाली उडयतात. अगो नाचोऱ्यांनी साशी जळती तुमचा बघित ना तर मुगड्यान गुड जायत तुमका. किती आहे ते बऱ्या जीवाचे हाल करतात. तुमका ते बेकार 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 गाळी येतात माझ्या तोंडात. ह्या टिकटॉक मुळे ना ह्या 15 सेकंदाची इतकी लोकांका सवय झाली ना की सगळा असा 15 सेकंदात झटकेपट व्हायला त्यांना. आता काय काय पोरांना मेल्ल्या कशी रडा होती त्या टिकटॉक बंद झाला म्हणून. आता काय बोलणे का आणि काय सांगणे का. ह्यांका ना त्या देशापुढे टिकटॉक मोठा झाला. अगो इतके असा तर जाय ना त्या टिकटॉक बरोबर चीन मध्ये येऊ नको असून तोंड घेऊन चालत राहा. माका सांगा एका पातळ्यान का बायल म्हातारी होता काय. आता थोडे पोर ना केस बीस कापून बरो अवतार करून ना खय लपानच बसले. पोलीस धरून वरतीच म्हणान. टिकटॉकचे सेलिब्रिटी हो, थोडे फेमस सेलिब्रिटी. आणि तुमच्यात जर खरा टॅलेंट असा तर पाड मारू होय तो टिकटॉक का खैसर टॅलेंट तुमका दाखवू घेता. सगळेच टिकटॉक वाले वाईट नाही हो, पण मिया गाई घालते कोणाक. आणि त्याचे नाचतात ना नको ता करून चाळे त्यांका. काय काय खराच होते ना जे टॅलेंट होता ते पुढे सुद्धा गेले या टिकटॉक मुळे. होय, आणि तुमका सांगतोय आता तो मेड इन इंडिया रापसो काय फापसो ऍप इलो ना थंयसर माका माका करून सोमती गर्दी करू नका. वायच 12 दिवस त्या टिकटॉकचा सुतीक पाळा. आणि होय, त्याचं नवीन भरती करताना ना त्या कास्टिंग का फास्टिंग करतात त्या करूनच भरती करून घ्या. कोण नाही तर त्या करण जोहरला ते हाडून बसया. नाही तर आता सुद्धा त्याका दर नाही इलो असा. त्याका जरी खूप काढलो तो कोण फुकटा सुद्धा वाराचे नाही. थंय बसान तरी त्या काम तरी करीत. कारण आता आमच्यात बाय घोपान नाही त्या या नवीन नवीन बघ तुम्ही. आणि मी काय म्हणतोय त्या हेका मारा त्याका झोडा हेका पटया तेचो ब्रेकअप करा ती हाडा म्हणणार सर विचित्र विचित्र नाचणार ह्या दाखवून ना अरे देवा ह्यो माझो भारत असा वाटण्यापेक्षा ना किती चांगले चांगले नृत्य प्रकार असतात आपल्या देशात. काय बरा बरा टॅलेंट असा ता दाखवा ना. निदान ता बघून OMG ह्यो माझो भारत असा तरी आमका वाटतात. आता कोणी निंदा कोणी वंदा तुमका सांगायचा याच आमचा धंदा. आता लाईक शेअर आणि सबस्क्राईब करूक तुमका सांगायची गरज रवली नाही तर तुम्ही करतालेतच.